कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. AI मशीन लर्निंगच्या जमान्यात मोबाईलमध्ये बालपण हरपणाऱ्या मुलांच्या जीवनात रंग भरण्याचं काम सावंतवाडी पत्रकार संघ, आंबोली सैनिक स्कूल, सावंतवाडी नगर परिषदेने करत समाजासमोर चांगला पायंडा पाडला आहे. अशा उपक्रमासाठी मुलांच्या पाठीशी राहणाऱ्या पालकांचंही मोठं कौतुक आहे, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, आंबोली सैनिक स्कूल आणि सावंतवाडी नगर परिषद यांच्या माध्यमातून बालदिनाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या रंगभरण स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आयोजित शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. या स्पर्धेत तब्बल 200हून अधिक मुलांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचं उद्घाटन आंबोली सैनिक स्कूलचे सचिव सुनील राऊळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सैनिक स्कूलचे संचालक जॉय डॉन्टस, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सिंधुदुर्ग डिजिटल मीडिया सेलचे अध्यक्ष अमोल टेमकर, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिचंद्र पवार, सचिव मयूर सराटकर, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, सैनिक स्कूलचे कार्यालयीन सचिव दीपक राऊळ, उपाध्यक्ष हेमंत मराठे, माजी तालुकाध्यक्ष प्रवीण मांजरेकर, राजेश मोडकर, नगर परिषद अधिकारी वैभव अंधारे, सैनिक पतसंस्थेचे कविटकर, प्राचार्य एन डी गावडे, परीक्षक प्राध्यापक रुपेश पाटील, गिरीश टिचोलकर, वैशाली खानोलकर, पत्रकार संघाचे सदस्य दीपक गावकर, मंगल नाईक जोशी, उमेश सावंत, शैलेश मयेकर, साबाजी परब, राजू तावडे, नरेंद्र देशपांडे, गजानन परब आदी उपस्थित होते. यावेळी सुनील राऊळ यांनी उपस्थित मुलांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, आंबोली सैनिक स्कूलच्या माध्यमातून आम्ही मुलांना सैनिक बनवण्याचे ट्रेनिंग देण्यासोबतच घडवण्याचे काम करीत आहोत. चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून उद्याचे कलाकार घडणार आहेत. त्याचा फायदा मुलांना भविष्यात होणार आहे. सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंके म्हणाले, या ठिकाणी पत्रकार संघ आणि आंबोली सैनिक स्कूलच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. त्यासाठी आवश्यक असलेले सहकार्य आपण कायम देऊ. दरम्यान जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर म्हणाले, पत्रकार म्हणून अन्यायाला वाचा फोडण्याचं काम पत्रकार कायम करीत असतो, परंतु त्या पलीकडे जाऊन अशा प्रकारचे उपक्रम राबवून सामाजिक काम करण्याचं काम सुद्धा पत्रकारांच्या माध्यमातून होत आहे. हे कौतुकास्पद आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुकाध्यक्ष हरिचंद्र पवार, सूत्रसंचालन विनायक गावस, तर आभार विजय राऊत यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.